ऑलरेडी अल्कोहोल्स फिनॉल्सचा प्रिपरेशन, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज आपण ऑलरेडी कव्हर केल्या. आजच्या लेक्चरमध्ये आपलं एम असणार आहे टू डिस्कस अबाउट द इथर्स के प्रॉपर्टीज. इथर्सचं प्रिपरेशन. इथर्सच्या प्रिपरेशनसाठी आपल्याकडे फक्त 2 रिएक्शन आहेत, खूप सिंपल रिएक्शन आहेत. अँड देन वी हॅव टू डिस्कस अबाउट द केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर्स. ठीक आहे. सो चला क्विकली स्टार्ट करूया विथ द कन्सेप्ट ऑफ इथर्स. आपण ऑलरेडी इथर्स बघितले होते. इथर्स काय असतात की ज्याच्यामध्ये आपल्याकडे ROR टाइप बॉन्डिंग असेल. ROR और म्हणण्यापेक्षा मी असं म्हणतो COC बॉन्डिंग. ठीक आहे. कार्बन ऑक्सिजन कार्बन बॉन्डिंग असेल. आता हा जो कार्बन आहे, हे जे काही कार्बन आहेत 2, तर ते सेम असू शकतात, डिफरंट असू शकतात. सो त्या बेसिसवर आपल्याकडे 2 टाइप येतात, सिमेट्रिकल इथर्स अँड अनसिमेट्रिकल इथर्स. ओके. नाउ विल स्टार्ट विथ द फर्स्ट प्रिपरेशन टेक्निक. फर्स्ट प्रिपरेशन आहे इथरचं, की याच्यामध्ये आपण करतोय डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स. प्रिपरेशन फर्स्ट रिएक्शन आहे आपल्याकडे डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल्स. लेट्स से माझ्याकडे आहे ROH. ROH ची रिएक्शन मी करतोय इन प्रेझेन्स ऑफ H2SO4. ठीक आहे. H2SO4. तर इथला जो माझा प्रॉडक्ट बनणार आहे दॅट विल बी ROR. दिस विल बी माय सिमेट्रिकल इथर्स. सो टू प्रोड्यूस सिमेट्रिकल इथर्स दिस इज वन ऑफ द युजफुल रिएक्शन. ओके. आता एक्झॅक्टली रिएक्शन कशी होते बघा. रिएक्शन कशी होती, लेट्स से आपण एक्झाम्पल घेऊया C2H5OH चं. C2H5OH. नाव ही जी आपण रिएक्शन करतोय ही करतोय आपण ऍट अराउंड 413 डिग्री सेल्सिअस, 413 डिग्री सेल्सिअस. बघा टेम्परेचर डिपेंडंट रिएक्शन आहे. समजा सेम रिएक्शन मी केली, सेम रिएजंट घेतले, पण रिएक्शन हाय टेम्परेचरला केली, तर आय एम गोइंग टू गेट अ डिफरंट प्रोडक्ट. ठीक आहे. बट ऍट 413K माझा इथं काय होणार आहे, 2 अल्कोहोल आहेत आपल्याकडे इनिशियली. सो 2 अल्कोहोल एकमेकांशी कंबाईन होतील, तिथून H2O रिलीज होईल, नॉट ट्वाइस ऑफ H2O. एक H2O रिलीज होईल इथून. ठीक आहे. आणि देन बघा इथला एक C2H5OH अँड अनदर C2H5OH. हे बघा इथे काय होतंय, इथे हा वाला जो पार्ट आहे ना, हा वाला पार्ट निघून चाललाय. ठीक आहे. एवढा वाला पार्ट निघून जाणार आहे. आणि देन जो रिमेनिंग पार्ट आहे इकडचा वाला, दिस वन अँड दिस वन, दिस विल कंबाईन. सो हे कंबाईन होऊन काय करतील, हे आपल्याकडे इथे C2H5O C2H5 देते. दिस इज युअर इथॉक्सी-इथेन. इथॉक्सी-इथेन इज युअर फायनल प्रोडक्ट इन प्रेझेन्स ऑफ H2SO4. एकाचा OH एकाचा H, इथून H2O निघून चालले, आणि देन this C2H5 is going to combine with this OC2H5, इथॉक्सी-इथेन. समजा सेम रिएक्शन मी करतोय, बट ही रिएक्शन समजा मी थोड्या हाय टेम्परेचरला केली. ओके. हाय टेम्परेचर विच इज अराउंड 443K. इफ आय इन्क्रीज द टेम्परेचर, देन रिएक्टंट तर सेम आहे, रिएजंट पण तर सेम आहे, बट ह्याचा जो प्रॉडक्ट आहे दॅट प्रॉडक्ट विल बी C2H4. इथला प्रॉडक्ट काय बनणार आहे, आय एम गोइंग टू गेट अ इथिन. इथे काय होणार आहे, तर C2H5 हा असा आहे. ठीक आहे. CH2 इथला H, इथे OH, CH2. सो बेसिकली इथे बघा काय होणार आहे, तर हा वाला जो पार्ट आहे ना, हा वाला पार्ट कंबाईन होईल, इथून H2O निघून जाईल, बेसिकली आय एम गेटिंग अ इलिमिनेशन रिएक्शन. आणि माझ्याकडे इथे कंपाऊंड जे असणार आहे ते CH2 डबल बॉन्ड CH2 हे असं बनणार आहे. सो दिस इज अ टेम्परेचर डिपेंडेंट रिएक्शन. इफ यू परफॉर्म दिस रिएक्शन ऍट 443K, इथिन असेल. ठीक आहे. whereas if you perform this reaction at 413K, you will get ethoxy-ethane, like your alkane. समजा initially if I take a reactant, maybe CH3OH, methanol घेतला,
मिथेनॉलची रिएक्शन करतोय H2SO4 बरोबर ऍट 413K. अगेन सेम बघा CH3OH सेकंड CH2OH. ठीक आहे. इथून माझा हा वाला पार्ट जेवढा कंबाईन होईल सेपरेट आउट निघून जाईल आणि देन उरलेला इकडचा CH3 इकडचा OCH3 CH3OCH3 they will combine and they will form methoxymethane. So whatever initial reactant you take, जो काही initial reactant घेतोय that initial reactant is deciding our product. आणि जो काही product बनतोय ना तुम्ही बघू शकता की हा जो ऑक्सिजन वाला पार्ट आहे, इफ यू ऑब्झर्व दिस पार्ट, तर ह्याच्या सराउंडिंग मध्ये जो अल्केन पार्ट आहे ना तो सेम आहे. हा अल्केन पार्ट इफ यू ऑब्झर्व तर दोन्हीकडे आय एम गेटिंग अ सेम पार्ट. सो इथून माझ्याकडे सिमेट्रिकल इथर्स डेव्हलप होत आहेत. आय एम गेटिंग अ सिमेट्रिकल इथर. ओके. मेकॅनिझम बघा कसं असतं ह्या रिएक्शनचं. मेकॅनिझम अगेन मेकॅनिझम इज नॉट पार्ट ऑफ युअर सिलेबस, सो डोंट वरी. जस्ट टू अंडरस्टँड काय होतंय बघण्यासाठी आपण घेतोय. इथे कसं होतंय तर यू हॅव इनिशियल C2H5OH ज्याच्यावर आपण काय करतोय ऍसिड ऍड करतोय की नाही ऍसिड. सो नाऊ धिस विल ऍक्ट ऍज अ बेस. हा इथून बेस ऍक्ट करेल आणि इथून तुम्ही H+ ऍड करताय H2SO4 मधला, तर हा इथून ऍसिड असेल. सो इथून काय होतंय बघा, इथून हायड्रोलिसिस होणार, हा इथून प्रोटोनेशन होतं आणि इथून माझ्याकडे हा जो ऑक्सिजन आहे तो थ्रू लोन पेअर इथे अटॅक करतो आणि इथून C2H5OH another H and now oxygen gets a positive charge. हे कंपाऊंड बनतं. ठीक आहे. आता हा जो काही कंपाऊंड बनलाय ना हा वाला कंपाऊंड. सो आता ह्याच्यावर बघा काय होतंय. तर ह्याच्यावर आपल्याकडे दुसरा जो C2H5OH आहे C2H5OH. नाउ धिस इज गोइंग टू अटॅक. ही लोन पेअर काय करते ह्या इथल्या कार्बनवर अटॅक करते आणि हे इथे शिफ्ट होते. सो इथून माझ्याकडे हा जर बघितला तर हा वाला H2O निघून चाललाय आणि इथून आपल्याकडे जो कंपाऊंड बनतोय दॅट विल बी C2H5OH. बघा हा ऑलरेडी OH आहे आणि हा अजून इथे C2H5 शी कंबाईन होतोय. ठीक आहे. सो ऑक्सिजन इज नाउ गोइंग टू गेट अ पॉझिटिव्ह चार्ज, ज्याचं फायनली काय होणार आहे त्याचं डिप्रोटोनेशन होणार आहे. इथून H+ निघून जाईल, H+ त्याचे इलेक्ट्रॉन देऊन टाकेल, सो तो निघून जाईल अँड फायनली आपल्याकडे C2H5O हा प्रोडक्ट बनणार आहे. सो इनिशियली वॉटर रिएक्टंट यू आर टेकिंग, बघा कसा प्रोडक्ट फाइंड करायचा आहे. जेवढे काही कार्बन असतील ते आयडेंटिफाय करायचे. बघा जे समजा मी इनिशियली घेतला आयसोप्रोपाईल. ठीक आहे. आयसोप्रोपाईल अल्कोहोल घेतला समजा CH3 CH और मे बी नेक्स्ट पेजला लिहूया आपण ही रिएक्शन. समजा मी इथे इनिशियली घेतला CH3 CH इथे OH CH3. इफ आय हॅव दिस रिएक्टंट काय करायचं तर बघा इथला वाला जो पार्ट आहे ना ह्याच्यावर फोकस करा. हा वाला पार्ट, त्या वाल्या पार्टवर फक्त फोकस करा. बाकीचं सगळं ड्रॉ करा. CH3 CH CH3. मी अल्कोहोलचा पार्ट बाजूला गेला आणि ड्रॉ केला. सेम इकडे CH3 CH CH3 दोन ड्रॉ केले. ठीक आहे. सिम्पली दोन ड्रॉ केले. आता जिथे अल्कोहोल कनेक्टेड आहे तर तिथून ह्या दोघांचं कनेक्शन बनवायचं आणि तिथे फक्त ऑक्सिजन ऍड करायचं. दॅट्स इट. झाली रिएक्शन. आता हे जर नीट लिहायचं म्हटलं तर मी असं लिहिन CHO CH आणि ह्याला इकडे CH3 इथे CH3 इथे CH3 इथे CH3. ठीक आहे. सेम कंपाऊंड फक्त डिफरंट वेने ड्रॉ करायचं. सो यू जस्ट हॅव टू आयडेंटिफाय की कुठून OH ग्रुप कनेक्ट झालाय. नाउ दॅट OH ग्रुप विल डिसाइड व्हॉट विल बी युअर फायनल प्रॉडक्ट. जिथून कनेक्शन आहे जसं आपण इनिशियल घेतलं होतं CH2OH घेतला तर बघा CH3 CH3 मी दोनदा लिहिणार CH3 CH3 आणि जिथून कनेक्शन आहे OHचं तिथून काय करणार या दोघांमध्ये थ्रू ऑक्सिजन कनेक्शन बनवणार. झाला माझा प्रॉडक्ट. इतकं सिम्पल आहे. तर फक्त आयडेंटिफाय करा OH आहे का, OH कुठून आहे आणि त्याच्यावर H2SO4 तुम्ही ऍड करताय at 413K. Do remember this. You are doing this reaction at 413K. If you increase the temperature, सेम कंपाऊंड मध्ये जर मी टेम्परेचर इन्क्रीज केलं तर माझा प्रॉडक्ट जो असणार आहे अल्कोहोल
in presence of H plus and 443K high temperature, this is going to give me alkene. इथून माझ्याकडे अल्किन बनेल. वेळेस सेम अल्कोहोल समजा आपण थोडा लो टेम्परेचरला ठेवला आणि ऍसिड ऍड केलं, ऍसिड ऍट 413K, तर इथून माझ्याकडे इथर मिळते. ओके, क्लिअर आहे एवढं फर्स्ट रिएक्शन? येस सर. सेकंड रिएक्शन आहे आपल्याकडे विलियमसन सिंथेसिस. अगेन नेम रिएक्शन, सो डू रिमेंबर दिस, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. Williamson synthesis. See, in Williamson synthesis, what we are doing, we have a base. आपण ही रिएक्शन आहे ना बघितली आहे, इन रिएक्शन ऑफ अल्किल हेलाइड. अल्किल हेलाइडच्या रिएक्शन्स आपण जेव्हा बघत होतो तेव्हा तिथे आपण काहीतरी सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक रिएक्शन बघितल्या होत्या, एसएन रिएक्शन. आणि त्या एसएन रिएक्शन मध्ये एक टेबल केला होता, इफ यू रिमेंबर, SN1 SN2 साठी. ठीक आहे, सो ते सेम कन्सेप्ट इथे अप्लाय होते. काय करायचं बघा, अल्किल हेलाइड घ्यायचं आहे. अल्किल हेलाइड वर आय एम ऍडिंग अ सोडियम सॉल्ट और सोडियम ऑक्साइड Na प्लस O मायनस R. ठीक आहे, हे ऍड करतोय. सो इथे काय होतंय, तर इथे आपला इथला X आणि इथला Na हे निघून चाललेत आणि इथून माझ्याकडे ROR हे बॉन्डिंग बनतंय प्लस NaX गायब होतोय. इथला X इथला Na काढून टाकला आणि इथल्या R इथल्या OR शी बॉन्डिंग केलं, इथर मिळालं मला. आय गॉट द इथर. नाउ ही जी रिएक्शन होते ना, ही प्रिफरेबली दिस रिएक्शन इज ऑफ SN2 टाइप. SN2 टाइप सिन्स इथून हे जो हॅलोजन आहे ना तो इझिली निघून नाही जात आहे. सो इथला अटॅक जेव्हा होणार आहे, ही रिएक्शन कशी होणार आहे बघा, की इथे जेव्हा हा अटॅक होईल ना O मायनस R O मायनस और R च्या ऐवजी आपण समजा दुसरा एखादा रिएक्शन घेऊ. लेट्स से C2H5 घेतला मी, C2H5 O मायनस Na प्लस. नाउ हा जेव्हा O मायनस आपल्या लेट्स से CH3Cl वर अटॅक करेल, तेव्हा इथे काय बनेल, इथे दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली होणार आहेत. दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली होत आहेत. सो माझ्याकडे इथे CH3, इथे एक पार्शियल बॉन्ड विथ Cl बनेल आणि पार्शियल बॉन्ड विथ ऑक्सिजन C2H5 शी बनेल. ठीक आहे, आणि देन फायनली इथून Cl मायनस निघून जाणार आहे. दॅट Cl मायनस विल कंबाईन विथ दिस Na प्लस आणि माझा प्रोडक्ट बनेल C2H5O CH3. ओके, सिन्स ही रिएक्शन जी होतीये ती SN2 ने होतीये. रिएक्शन कशी होतीये, SN2 ने होते. आणि SN2 साठी आपण बघितलं होतं की SN2 रिएक्शन जी आहे ना ती मिथाइल और 1 डिग्री वाले प्रिफर करणार आहेत. मिथाइल और 1 डिग्री असेल तर ही रिएक्शन इझिली होणार आहे. वेअरएज इफ वी हॅव 2 डिग्री और 3 डिग्री, ठीक आहे, 2 डिग्री 3 डिग्री असेल, सो त्या केसमध्ये दॅट वोंट बी द फिजिबल प्रोडक्ट. रिएक्शन इझिली होणार नाहीये. समजा मी इथे अल्किल हेलाइड जो घेतोय तो असा घेतला, CH3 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 Cl, टर्शरी घेतला, तर ह्या केसमध्ये रिएक्शन विल बिकम डिफिकल्ट. जो आपण अल्किल हेलाइड घेतोय RX, दॅट RX शुड बी आयदर मिथाइल और 1 डिग्री. दॅट इज द कंडिशन. एक्सेप्ट दॅट तुम्ही जो सोडियम घेणार आहात, सोडियम ऑक्साईड जो काही घेणार आहात, अल्कॉक्साईड जे काही असेल, त्याला कंडिशन नाहीये. तुम्ही हा अल्किल पार्ट जो आहे ना काही पण घ्या, दॅट डझंट मॅटर. हा तर अटॅक करणारा पार्ट आहे ना रे, हा काही असू शकतो. बट जो अल्किल हेलाइड आहे दॅट शुड बी आयदर मिथाइल और 1 डिग्री. सिन्स दिस रिएक्शन इज गोइंग थ्रू SN2 मेकॅनिझम, वी विल बी गेटिंग अ ट्रान्झिशन स्टेट. इथे आपल्याकडे ट्रान्झिशन स्टेट बनतील. सेम ह्याच्यावर समजा मी रिएक्शन केली, RX आहे त्याच्यावर समजा मी ऍडिशन केली सोडियम फिनॉक्साइडची O मायनस PH, सोडियम फिनॉक्साइडची, और PH ला मी कॉमनली एक असं लिहून ठेवतो, इट इज AR, ऍरोमॅटिक कंपाऊंड. PH एज इन फिनाइल, ऍरोमॅटिक कंपाऊंड. सो इथला प्रोडक्ट असणार आहे आपल्याकडे ROAR. ओके, दिस विल बी माय प्रोडक्ट प्लस इथून
NX निघून जाईल. समजा मी इथे दोन्ही घेतलं AR एक्स प्लस इथे पण Na प्लस O मायनस AR घेतला. तर ह्या केसमध्ये बघा इथे आपल्याला माहिती आहे की बेन्झिन रिंग आहे, बेन्झिन रिंग वर इथे हॅलोजन अटॅच आहे. नाउ धिस हॅलोजन बिकॉज ऑफ रेझोनन्स, इथे काय असतो बघा रेझोनन्स असतो की नाही, तर रेझोनन्स मुळे काय बनतं, कार्बन आणि हॅलोजन गेट्स अ डबल बॉन्ड. कार्बन हॅलोजन वर इथे डबल बॉन्ड येतो. And because of this condition, since carbon halogen is a strong bond, now X becomes a bad leaving group. X is a bad leaving group. So if we take alkyl halide, इथे aryl halide घेतलं, तर आपल्याला इथे फायनल रिएक्शन दिसणार नाहीये. There won't be any reaction. सो ही रिएक्शन आहे ती फक्त अल्किल हॅलाइडला ऍप्लिकेबल आहे. आणि अल्किल हॅलाइड मध्ये पण ऍज वी सेड दिस रिएक्शन विल बी प्रिफरेबल फॉर मिथाइल और 1 डिग्री. मिथाइल और 1 डिग्री ह्यांच्यासाठी ती रिएक्शन होणार आहे. वेळेस समजा मी 2 डिग्री और 3 डिग्री घेतला, इफ आय गो विथ 2 डिग्री और 3 डिग्री, तर मग इथे काय होतं, इन्स्टेड ऑफ वी हॅव्हिंग अ सबस्टिट्यूशन रिएक्शन, आपल्याला इथे ही समजा मी रिएक्शन करतोय प्लस Na प्लस O मायनस C2H5 ची. सो बघा हा बेस म्हणून ऍक्ट करेल. आणि इन्स्टेड ऑफ हॅव्हिंग अ सबस्टिट्यूशन रिएक्शन Cl च्या ऐवजी इथे O च्या कनेक्शनच्या ऐवजी आपल्याला काय होतं, इथून NaCl निघून जातो. And this O minus, now this O minus is going to take away this hydrogen, one of the hydrogen, की ज्याच्यातून माझा जो प्रोडक्ट असणार आहे हा असा काहीतरी असणार आहे, CH3 CCH3. ह्या कार्बनचा Cl निघून गेलाय आणि त्याच्या ऍडजस्टंट कार्बनचा एक H निघून चाललाय. सो इथे CH2. तर बेसिकली मला इथे इलिमिनेशन रिएक्शन मिळते. Instead of having a substitution reaction, we are going to get an elimination reaction for 2 degree and 3 degree. Very important statement आहे हे, लक्षात ठेवा. मिथाइल असेल और 1 डिग्री असेल, मिथाइल और 1 डिग्री, तर आपल्याला इथे सबस्टिट्यूशन दिसेल. कोणाचं सबस्टिट्यूशन होणार आहे, तर अल्कॉक्साइडचं. इथे सबस्टिट्यूशन ऑफ Cl बाय अल्कॉक्साइड. Cl और हॅलोजन कोण रिप्लेस करतोय हॅलोजनला, तर अल्कॉक्साइड करतोय. बट व्हेरियस तीच रिएक्शन मी 2 डिग्री और 3 डिग्रीशी करतोय. तर 2 डिग्री 3 डिग्री मध्ये मला ते इलिमिनेशन रिएक्शन देते. अल्फा बीटा इलिमिनेशन रिएक्शन होणार आहे. ठीक आहे. इथला हवाला पार्ट, इथून हवाला पार्ट, इथून हायड्रोजन हे निघून चालले. दिस विल बी माय रिएक्शन. क्लिअर आहेत प्रिपरेशन रिएक्शन. हे दोनच प्रिपरेशन रिएक्शन होत्या. नाउ वी विल टॉक अबाउट द केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल इथर जे आहेत ना यार, इथर मध्ये आपल्याकडे इथे कार्बन ऑक्सिजन कार्बन बॉन्डिंग आहे. सो देर इज नो हायड्रोजन, so it is not going to act as a acid. At the same time it can जे लोन पेअर आहे, इथली जी लोन पेअर आहे ती इथे इन्व्हॉल्व असते बॉन्डिंग मध्ये पण. सो बिकॉज ऑफ दॅट इथून हायड्रोजनचा एक्सेप्टन्स पण होत नाही. सो इट वोंट बी ऍसिड और बेस, बट इट विल ऍक्ट ॲज अ न्यूट्रल स्पेसिस. ठीक आहे. सो सिन्स इट इज अ न्यूट्रल, इट इज नॉट गोइंग टू रिएक्ट विथ एनी ऍसिड और बेस. ऍसिड घेतला तर देर वोंट बी एनी रिएक्शन. बेस घ्या, देर वोंट बी एनी रिएक्शन. तुम्ही समजा इथे ऑक्सिडायझिंग एजंट घेतला और रिड्युसिंग एजंट घेतला, तर यू आर नॉट गोइंग टू गेट एनी टाइप ऑफ रिएक्शन विथ इथर. ते ती मच इनर्ट असतात. इथर जे आहेत ना खूप जास्त इनर्ट असतात. प्लस दे आर ऑलमोस्ट नॉन पोलर सॉल्व्हंट्स.
और मोर दॅन दॅट म्हणू शकतो की ज्यांच्यामध्ये नॉन प्रोटिक सॉल्व्हंट्स. दीज आर युअर नॉन प्रोटिक सॉल्व्हंट. नॉन प्रोटिक म्हणजे ज्यांच्याकडून H+ निघत नाही, विच एव्हर डोंट हॅव H+. सो इथर्स जे आहेत ते मोस्टली फॉर मेनी रिएक्शन ऍज अ सॉल्व्हंट म्हणून यूज केलं जातं. यू यूज इट ऍज अ सॉल्व्हंट. ठीक आहे. बट हाऊ टू आयडेंटिफाय देम? एक्झॅक्टली माझ्याकडे जे कंपाऊंड आहे ते इथरच आहे हे कसं आयडेंटिफाय करायचं? तर यासाठी एक सिम्पल रिएक्शन असते. व्हॉट वी डू, सिम्पली इथर जे आहेत ना एक छान अशी रिएक्शन देतात की इफ यू ऍड इथर इन H2SO4, इवन इफ दॅट माइट बी अ कोल्ड, जसं टेम्परेचर इन्क्रीज करतो रिएक्टिव्हिटी इन्क्रीज होते. बट इवन इफ इन कोल्ड कंडिशन आपले जे इथर आहेत ना, तर इथर इथे काय करणार आहेत, इथे प्रोटोनेशन देणार आहेत. with cold acetic acid they are going to give us protonation. ओके, इथे प्लस चार्ज बनला, सो H2SO4 चे दोन जे बनतात ना H+ आणि आपल्याकडे इथे असणार आहे OSO3H-. राईट. सो हा प्लस आणि इथला OSO3H-. हे असे कंबाईन स्टेट मध्ये एक्झिस्ट करतात, प्लस अँड मायनस. ठीक आहे. ही आपली एक डिस्टिंग्विशिंग टेस्ट आहे. डिस्टिंग्विशिंग टेस्ट ऍज इन की लाईक यू वॉन्ट टू आयडेंटिफाय की युअर कंपाउंड इज ether or not, then simply add cold H2SO4 and then you will get the formation of this salt. If you are getting the formation of this salt, this indicates that the compound is ether. Okay. Now we have some reactions. Reactions मध्ये अगेन आपल्याकडे दोन टाईपच्या रिएक्शन बनतात. एक की ज्याच्यामध्ये फक्त आपल्याकडे अल्काइल ग्रुप इन्व्हॉल्व होतोय. There is only reaction of alkyl group. Whereas there is second reaction, अल्काइल ग्रुप मध्ये काय, जिथे कार्बन कार्बन बॉन्डिंग आहे अँड कार्बन हायड्रोजनचं बॉन्डिंग आहे त्याची रिएक्शन. Whereas सेकंड रिएक्शन असते ज्याच्यामध्ये CO इन्व्हॉल्व होतात. द इथर ग्रुप इज इन्व्हॉल्व. इथर ग्रुपची रिएक्शन. आता अल्काइल ग्रुपची रिएक्शन बघा काय. अल्काइल ग्रुप ही सिंपल रिएक्शन आहे विच ऑल्सो शोज द डिकम्पोजिशन ऑफ युअर इथर. समजा मी इथर घेतला. इथर जनरली आहे ना आपण एक ब्लॅक बॉटल मध्ये ठेवतो. वी प्रिफर टू कीप इट इन अ ब्लॅक ग्लास बॉटल. हे प्रिफरेबल आहे. बिकॉज इफ यू कीप इट इन अ ओपन एअर, तर इथर काय करणार आहेत, इथर आपल्या एअरशीच रिएक्ट करणार आहेत. इथूनच ऑक्सिडेशन होणार आहे अँड इथून माझ्याकडे हे असं कंपाऊंड बनेल. त्याच्यामध्ये C इथला एक हायड्रोजन रिप्लेस होऊन OOH आणि इकडे OC कंपाऊंड असणार आहे. हे पुढे असेल 4 बॉन्ड आणि इथे उरलेले 2 बॉन्ड. हे असं काहीतरी कंपाऊंड बनतं. दिस इज अ फॉर्मेशन ऑफ ऑक्सिजन ऑक्सिजन बॉन्डिंग. सो बेसिकली इथे काय बनतंय, पेरॉक्साइड बनतंय. नाउ पेरॉक्साइड इज हायली डेंजरस. का डेंजरस आहे, तर ते व्हायलेंटली रिॲक्ट करतं. इट इज हायली डेंजरस, टॉक्सिक आहे, हजार्डस आहे. ठीक आहे. दिस इज युअर टॉक्सिक स्पेसिस. So we don't want this reaction. Pretty unwanted reaction आहे ही. So to avoid this reaction आपण काय प्रिफर करतो, we prefer to keep this mixture reaction fast in a closed container. समजा मी इथे इथॉक्सी इथेन घेतला आणि त्याची रिएक्शन करतोय विथ O2 शी. जस्ट बाय किपिंग इट, काही कॅटलिस्ट ऍड करायचं नाहीये किंवा काही नाही, जस्ट किपिंग इट ऍज इट इज. इथून माझ्याकडे हे असं कंपाऊंड बनणार आहे CH3CH OOH आणि इथून O CH2 CH3. ठीक आहे. पेरॉक्साइड मिळतोय आपल्याला, पेरॉक्साइड ऑफ इथॉक्सी इथेन, द अनवॉन्टेड प्रोडक्ट. वी डोंट वॉन्ट दिस रिएक्शन. ठीक आहे. सेकंड रिएक्शन बघा. आता नेक्स्ट रिएक्शन आहेत आपल्याकडे की ज्याच्यामध्ये वी हॅव कार्बन ऑक्सिजन बॉन्ड. कार्बन ऑक्सिजन बॉन्ड त्याची रिएक्शन होती. सो समजा मी घेतला ROR and if I do this reaction with acid, मी ही सिम्पली रिएक्शन काय केली, ऍसिडची केली. तर इथे काय होतं बघा, ऍसिड मध्ये जो H3O+ फॉर्म आहे, ऍसिडिक वॉटरचा फॉर्म जो काही आहे, आणि इफ आय हीट दिस मिक्सचर, तर इथून माझ्याकडे अल्कोहोलचं प्रिपरेशन होणार आहे. व्हॉट आय एम गोइंग टू गेट, आय एम गोइंग टू गेट अल्कोहोल. इथर
इथरची ट्रीटमेंट कशाची करतोय आपण, ऍसिडची करतोय, की ज्याच्यामध्ये आपल्याकडे इथे डायल्यूट कंडिशन मध्ये ऍसिड आहे. ठीक आहे. सो इथं काय करतो, इथून याचं प्रोटोनेशन होतं आणि प्रोटोनेशन होऊन आपल्याकडे ROH बनणार आहे, अल्कोहोल बनतोय. जसे फॉर एक्झाम्पल मी इनिशियली घेतला CH3OCH3 आणि ह्याची रिएक्शन केली आहे H+H2O शी इन डायल्यूट कंडिशन. H+H2O का मेन्शन करतोय बघा, मी नुसता इथे H+ जर मेन्शन केला ना तर ही कॉन्सन्ट्रेटेड कंडिशन इंडिकेट करते. दिस इंडिकेट दिस इज अ कॉन्सन्ट्रेटेड स्टेट, व्हेअरएज H+H2O इंडिकेट्स की दिस इज अ डायल्यूट कंडिशन. सो इथून माझा प्रोडक्ट असेल CH3OH 2 टाइम्स. समजा मी घेतला इथॉक्सी इथेन CH3CH2OCH2CH3. इथॉक्सी इथेन आहे आपल्याकडे, त्याच्यावर आपण रिएक्शन करतोय H+H2O ची, अगेन डायल्यूट कंडिशन मध्ये हीट करतोय. तर माझा प्रोडक्ट काय बनणार आहे, CH3CH2OH इथेनॉल. ठीक आहे. सो इथर आहे, त्याची ट्रीटमेंट आपण करतोय डायल्यूट ऍसिडशी. तो डायल्यूट ऍसिडशी रिएक्शन केल्यावर माझा इथे प्रोडक्ट अल्कोहोल मिळतोय. समजा मी रिएक्शन करतोय, बघा ही सेम रिएक्शन आपण बघितली होती ह्याच्या आधी पण, बट अगेन बघू परत एकदा. तर रिएक्शन विथ PCl5 फॉस्फरस पेंटाक्लोराइड. आता ह्याच्याशी समजा रिएक्शन केली तर आहे माझ्याकडे ROR' और ROR' इंडिकेट करण्याचं रिझन इज की इट इज शोइंग की दोघांचंही ते होतंय. सो इथून माझ्याकडे RCl R'Cl प्लस POCl3 बनणार आहे. ह्याच्या टाईप मध्येच रिएक्शन आपण केली होती फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड. RX प्रिपरेशन मध्ये पण आपण बघितलं होतं, विथ मेकॅनिझम बघितलं होतं तिथे. ओके. सो समजा माझ्याकडे असेल CH3OC2H5, ह्याची रिएक्शन करतोय मी PCl5 शी. इफ आय एम रिएक्टिंग विथ PCl5 तर इथून माझ्याकडे मिळणार आहे CH3Cl क्लोरोमिथेन प्लस C2H5Cl क्लोरोइथेन प्लस POCl3. This will be my reaction. The reaction, second reaction होती आपली reaction with PCl5. Third and the last reaction for alkyl ethers, the reaction with hot concentrated acid. Reaction आपण करतोय with hot concentrated acid. Say for example मी घेतलं HCl और HBr और HI असं काहीतरी घेतलंय. सो आता ह्याची रिएक्शन समजा मी करतोय ROR' और RORच घेऊ फक्त. त्याची रिएक्शन समजा मी केली HX शी, HX and B, HCl, HBr, HI. तर बघा इथे काय होणार आहे, इथे होणार आहे आपल्याकडे प्रोटोनेशन. ठीक आहे, प्रोटोनेशन होईल. सो इथून मेकॅनिझम मध्ये जर बघितलं तर आपला हा इथे कंबाईन होईल आणि हा इथला बॉन्ड इकडे शिफ्ट होईल. सो इथून माझ्याकडे ROR इथे पॉझिटिव्ह चार्ज, इथे H आला, ज्याच्यावर इथून हा जो इथून X मायनस निघून चाललाय ना, तर हा X मायनस अटॅक करणार आहे. X प्लस नाहीये, X मायनस विल अटॅक हिअर आणि हे इलेक्ट्रॉन इथे शिफ्ट होतील. सो इथून बघा माझ्याकडे ROH बनतोय अल्कोहोल प्लस RX बनतोय अल्किल हॅलाइड. नाव हा जो ROH बनलाय हा अगेन बेस आहे, याला फर्दर कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड घेतलाय आपण, हायली कॉन्सन्ट्रेटेड आहे. सो हे फर्दर रिएक्ट करेल आणि इथून देयर विल बी लॉस ऑफ H2O, नो नॉट लॉस ऑफ H2O, सॉरी, ऐसे HX रिएक्शन केली तर इथून हा वाला X अँड हा वाला R हे इथे कंबाईन होतील, RX and this H and this OH, this will go away to form H2. मी इथे नाही दाखवतोय, इथे प्रॉडक्ट मध्ये दाखवतोय. डायल्यूट कंडिशन बनत जाणार आहे. सो विथ टाइम काय होतंय, ती डायल्यूट होत जाणार आहे. H2O प्रोड्यूस होतं की नाही आपल्याकडे, सो डायल्यूट होत जाणार आहे, डायल्युशन होणार आहे, म्हणून मी इथे दाखवले, मेन्शन केले. नाउ इफ यू टॉक अबाउट द रिएक्टिव्हिटी ऑर्डर, बघा जेवढं इझिली हे बॉन्ड ब्रेकिंग होणार. आता ही रिएक्शन होतीये कशी,
तर रिएक्शन मध्ये बघा काय होते. समजा मी इनिशियली घेतला, लेट्स से आहे माझ्याकडे CH3O C2H5, ठीक आहे. ह्याच्यावर समजा मी रिएक्शन करतोय HI ची. सो इथे प्रोटोनेशन होईल. प्रोटोनेशन झाल्यावर काय बनेल, CH3O प्लस येणार आहे आपला C2H5 अँड इथे माझ्याकडे OH येईल. ठीक आहे, OH येईल प्लस I मायनस शिल्लक असणार आहे. ठीक आहे. नाउ व्हॉट दॅट I मायनस इज गोइंग टू डू, सी इथे काय झालं, ऑक्सिजनने बेसिकली या लोन पेअरने इथे अटॅक केला, I मायनस इकडे आला, तो I मायनस इथे अटॅक करेल आणि मग इथून माझ्याकडे CH3I प्लस C2H5OH बनणार आहे. CH3I प्लस C2H5OH बनणार. आता हे बनताना सायमल्टेनियसली गोष्टी होणार आहेत बघा. इथे एक बॉन्ड ब्रेकिंग होतोय आणि एक बॉन्ड फॉर्मिंग होतोय. इथून हा बॉन्ड ब्रेक होतोय, इथून हा फॉर्म होतोय. सो हे जे बनणार आहे रिएक्शन, दिस विल गो थ्रू अ ट्रान्झिशन स्टेट, की ज्याच्यामध्ये आपल्याकडे दिस CH3 विल हॅव OH with a positive charge, C2H5, and at the same time इथून अटॅक झालेला असेल आयोडीनचा, सो तो पण कंबाईन असेल. वी आर गेटिंग दिस अ ट्रान्झिशन स्टेट. त्याचा फायनल प्रोडक्ट हा आपल्याकडे इथे. ओके, क्लिअर आहेत रिएक्शन. 3 रिएक्शन बघितले आपण. फर्स्ट बघितली अल्काइल ग्रुपची, ज्याच्यामध्ये पेरॉक्साइड बनतोय. देन CO बॉन्ड मध्ये आपण फर्स्ट बघितली, ज्याच्यामध्ये आपण हायड्रोलिसिस केलं. इथर होता, इथरचं कन्व्हर्जन अल्कोहोल मध्ये, हायड्रोलिसिस करून इथर बीन कन्व्हर्टेड इनटू अल्कोहोल. सेकंड होती ज्याच्यामध्ये आपण रिएक्शन केली विथ PCl5, जिथून आपल्याकडे काय बनतोय, तर वी आर गेटिंग अ अल्किल हॅलाइड. अल्किल हॅलाइड इथे माझ्याकडे डायल्यूट कंडिशन मध्ये होता, H+H2O मेन्शन करतो. इथे आपल्याकडे आहे PX5, जिथून अल्किल हॅलाइड बनतोय. अँड फायनली रिएक्शन केली आपण HX ची, ज्याचा पण अगेन माझा प्रॉडक्ट विल बी अल्किल हॅलाइड. ह्या 3 रिएक्शन बघितले. अजून 3 रिएक्शन बघायच्यात. शेवटच्या 3 रिएक्शन आहेत विच आर रिलेटेड टू अराइल इथर्स. और अराइल इथर्स म्हणण्यापेक्षा अराइल अल्काइल इथर्स म्हणून. अराइल अल्काइल इथर्स. अराइल अल्काइल इथर्स काय असणार, से फॉर एक्झाम्पल मी घेतला बेन्झीन, आणि बेन्झीन मध्ये इथे आहे माझ्याकडे ऑक्सिजन, इथे आहे माझ्याकडे CH3. नाव ह्या ऑक्सिजनच्या रिस्पेक्ट मध्ये जर बघितलं तर हा CH3 काय करतोय, CH3 विल ऍक्ट ऍज अ इलेक्ट्रॉन डोनेटर. तो इलेक्ट्रॉन इथून प्लस आय इफेक्ट दाखवणार आहे, टेंडन्सी विल बी प्लस आय इफेक्ट, वेळेस इथून माझ्याकडे मायनस आर इफेक्ट असेल. हे बघा, हे मी कोणाच्या टर्म्स मध्ये सांगतोय, हे ऑक्सिजनच्या टर्म्स मध्ये. काय ऑक्सिजनला फोकस ठेवून सांगतोय. आणि तुम्ही म्हणाल बेन्झिन रिंग कधीपासून हे असं दाखवायला लागली, मायनस आर दाखवत नाही ती, बट मी हा ऑक्सिजनच्या टर्म्स मध्ये तुम्हाला सांगतोय की इट इज गोइंग टू टेक अवे इलेक्ट्रॉन्स. हे इथले इलेक्ट्रॉन इकडे शिफ्ट होत आहेत, राईट. सो त्यामुळे काय होतंय रे, तर इथे आपल्याकडे एक रेझोनन्स डेव्हलप होणार आहे. हा रेझोनन्स कसा असेल, तर इथे OCH3. Now there is this lone pair which will come here. There is this bond which will shift here. So इथला हा रेझोनन्स हा असा बनेल, मायनस इथे आता डबल बॉन्ड येणार आहे. आर यू गेटिंग? इफ यू ऑब्झर्व नाउ ऑक्सिजन अँड कार्बन का बॉन्ड, तर ऑक्सिजन अँड बेन्झिन रिंग मधला कार्बन, ठीक आहे, ऑक्सिजन अँड बेन्झिन रिंग मधला कार्बन हॅज डबल बॉन्ड, वेअर ॲज ऑक्सिजन अँड मिथाइल वाला कार्बन हॅज सिंगल बॉन्ड. सिंगल बॉन्ड आहे. सो बिकॉज ऑफ दिस इथे समजा आपल्याला सबस्टिट्यूशन रिएक्शन करायची आहे, तर बेन्झिन सबस्टिट्यूट न होता हा वाला पार्ट सबस्टिट्यूट होणार. दिस विल गेट सबस्टिट्यूटेड. सो से फॉर एक्झाम्पल आपण रिएक्शन घेतली आहे, ऍडिशन ऑफ ऍसिड ऑन दिस OCH3. इथे समजा मी ऍडिशन करतोय लेट्स से HI ची. सो ही रिएक्शन काय देणार आहे, तर इथून हा वाला पार्ट आणि हा वाला पार्ट निघून जाईल. सो इथून माझ्याकडे CH3I बनणार आहे बाजूला, प्लस हिअर बेन्झिन रिंग ऍज इट इज ठेवली आपण, इथे O आणि त्याला हा H कंबाईन होईल. दिस ऑक्सिजन इज गोइंग टू अटॅक हिअर
सो OH फिनॉल बनला. फिनॉल बनतोय प्लस अल्किल आयोडाइड और मिथाइल आयोडाइड हा प्रोडक्ट बनतोय. ओके, आयुपॅक वाईज आपण बघितलं ह्याचं नाव दिस विल बी माय मिथॉक्सी बेन्झीन, बट accepted trivial नेम आहे एनिसोल. एनिसोल इज accepted trivial name. Okay. आता इफ वी डिस्कस अबाउट द रेझोनन्स, अगेन रेझोनन्स बघा हा कंटिन्यू असाच चालणार आहे. दिस विल कंटिन्यू. इथे आता मायनस चार्ज, इथे डबल बॉन्ड, इथे डबल बॉन्ड, इथे ऑलरेडी आहेच डबल बॉन्ड, इथे CH3 आणि हिअर पॉझिटिव्ह चार्ज. हा रेझोनन्स परत इथून कंटिन्यू करेल. हा इथे शिफ्ट झाला आणि इथे जो डबल बॉन्ड आहे तो इकडे शिफ्ट झाला. जिथून मला आता इथे डबल बॉन्ड मिळतोय, इथे डबल बॉन्ड मिळतोय, इथे मायनस चार्ज येत आहे, इथे OCH3 अँड फायनली दिस विल शिफ्ट हिअर, दिस विल गो हिअर, जिथून मला परत हे पहिलं वालं स्ट्रक्चर मिळणार आहे. हे मिळणार आहे. सो हे कंटिन्युअसली चालू राहणार आहे. नाउ इफ यू ऑब्झर्व द रेझोनन्स, आपला जो अल्कॉक्सी ग्रुप आहे, अल्कॉक्सी ग्रुप, सिन्स it is giving the electrons, so it is showing a minus R effect. Minus R effect दाखवते, right? And because of minus R effect, this becomes our ortho and para directing group. तो काय झाला माझा ऑर्थो अँड पॅरा डिरेक्टिंग ग्रुप. सो जे सबस्टिट्यूशन करणार आहे आता आपण, तो समजा मी घेतलं हॅलोजनेशन. हॅलोजनेशन मध्ये काय असतं, हॅलोजन सबस्टिट्यूट होतो की नाही. तो हॅलोजनेशन मध्ये आपल्याला हॅलोजन जो सबस्टिट्यूट करायचा आहे तो एक कंपाऊंड असेल ज्याच्यामध्ये ऑर्थो पोझिशन आहे, सेकंड असेल ज्याच्यामध्ये आपल्याकडे पॅरा पोझिशन आहे. तर मी समजा घेतला एनिसोल आपला OCH3, इथे बेन्झीन नाही, आणि ह्याची रिएक्शन मी केली Br2 शी. हॅलोजनेशन आपण जनरली इन प्रेझेन्स ऑफ लुईस ऍसिड करतो. लुईस ऍसिड करतो. इथे इन्स्टेड ऑफ लुईस ऍसिड इफ वी टेक नॉर्मल ऑर्गॅनिक ऍसिड, कार्बोक्सिलिक ऍसिड CH3COH, दॅट इज ऑल्सो सफिशियंट. हे वीक ऍसिड आहे बट दॅट इज ऑल्सो सफिशियंट फॉर दिस रिएक्शन. का सफिशियंट आहे, कारण जो ऍडेड ग्रुप आहे ना, हा वाला जो ग्रुप ऍड केलाय आपण, दिस इज रिंग ऍक्टिव्हेटिंग ग्रुप. हा ग्रुप जो आहे माझा दॅट इज माय ring activating group. Why I'm saying ring activating group? Because it is activating your ring at ortho and para position. So इथला माझा जो product आहे that will be in less or poor catalyst form CH3COH त्याच्यामध्ये करतोय. So इथून माझा इथे तर OCH3 as it is आहे, and I will get one ortho product plus we will have one para product. OCH3 Br, ortho and para. But obvious, if we talk about the major and minor, the para will always be the major product, since oxygen आहे ना रे, OCH3 जो आहे तो जसा आपल्याला मायनस I इफेक्ट देतो, सेम वे it gives us plus I effect as well. It is going to pull electrons from carbon as well, and that is a distance dependent, right? So त्यामुळे हा जो अटॅक होतोय ना, तो मेजर अटॅक विल बी ऑन पॅरा पोझिशन. कॉज पॅरा पोझिशन काय आहे, फक्त रेझोनन्सने ऍक्टिव्हेट झाली. वेअर ॲज ऑर्थो पोझिशन काय आहे, तर ती रेझोनन्सने ऍक्टिव्हेट होतीये बट ऍट द सेम टाइम इंडक्टिव्ह इफेक्टमुळे ती डिऍक्टिव्हेट पण होती. सो पॅरा विल बिकम माय मेजर प्रोडक्ट. नेक्स्ट रिएक्शन, नेक्स्ट आहे आपल्याकडे फ्रिडल-क्राफ्ट रिएक्शन. फ्रिडल-क्राफ्ट रिएक्शन आपण केल्या होत्या ऑलरेडी. फ्रिडल-क्राफ्ट अल्कायलेशन, फ्रिडल-क्राफ्ट असायलेशन. कशी करतो रिएक्शन, तर ही रिएक्शन करणार आहे आपण RX और RCOX इन प्रेझेन्स ऑफ लुईस ऍसिड. इन प्रेझेन्स ऑफ लुईस ऍसिड रिएक्शन करा. सो फॉर एक्झाम्पल मी घेतला अगेन अवर एनिसोल OCH3, ज्याच्यावर मी समजा ऍडिशन करतोय CH3Cl ची इन प्रेझेन्स ऑफ LCl3 द लुईस ऍसिड. ओके, सो इथला प्रॉडक्ट माझा काय असणार आहे, तर प्रॉडक्ट माझा हा असा असणार आहे. एका ह्याच्यामध्ये इथे CH3, इथे OCH3 अँड बेन्झीन रिंग, ऑर्थो प्रॉडक्ट प्लस आय विल हॅव अ
para product as well. If we discuss about the name, तर बघा जसं आपण ह्या ग्रुपला आपण ह्याला काय म्हणतो, दिस इज माय एनिसोल. सेम वे इफ वी हॅव दिस इज माय टॉल्यून. हा आहे माझा एनिसोल जेव्हा इथे बेन्झीन रिंग असेल तेव्हा, आणि हा आहे माझा टॉल्यून. सो धिस कंपाऊंड ड्यू टू प्रायोरिटी ऑर्डर आपल्याला अल्कॉक्सी पेक्षा आधी अल्केनची प्रायोरिटी येते. सो टू टू दॅट आपला जो कंपाऊंड आहे इथे, that compound will be 2-methoxy-toluene, and second is 4-methoxy-toluene. Friedel-Crafts acylation reaction. This is your Friedel-Crafts acylation reaction. And lastly, the last one for today, नायट्रेशन रिएक्शन. नायट्रेशन आपण ऑलरेडी केलं होतं. नायट्रेशन कसं करतो, इन प्रेझेन्स ऑफ HNO3 H2SO4. HNO3 H2SO4 इथून इलेक्ट्रोफाइल काय जनरेट होतोय, तर दॅट इज माय NO2+. सो सिम्पली सबस्टिट्यूट करून टाकायचा, जास्त लोड नाही घ्यायचा. कंपाऊंड ड्रॉ करायचं, एक ऑर्थो पोझिशन एक पॅरा पोझिशन. NO2 OCH3 एक कंपाऊंड झालं. सेकंड OCH3 NO2. बघा बाकी H2O वगैरे बनणार आहे, तर त्याला इग्नोर करून टाकू आपण, एवढं काही इम्पॉर्टंट नाही ते. सो OCH3 NO2 हा काय झाला आपला, दिस इज माय 2 नायट्रो एनिसोल, आणि हा झाला माझा 4 नायट्रो एनिसोल. अगेन बिकॉज ऑर्थो deactivated आहे, so major product will be my para. This will be major and this will be my minor product. That is it. हे एवढ्याच रिएक्शन होत्या आपल्याला. काय काय रिएक्शन बघितल्या, इनिशियली प्रिपरेशनच्या रिएक्शन बघितल्या. प्रिपरेशन मध्ये 2 रिएक्शन होत्या, ठीक आहे. आणि देन आपण केमिकल प्रॉपर्टीज मध्ये एक 4-5 रिएक्शन बघितल्या. पहिली होती अल्काइल ग्रुपची रिएक्शन, जिथून माझा प्रोडक्ट जो आहे तो बनतोय पेरॉक्साइड अल्काइल ग्रुपचा. त्यानंतर CO बॉन्ड इन्व्हॉल्विंग रिएक्शन बघितल्या, ज्याच्यामध्ये फर्स्ट होती रिएक्शन विथ ऍसिड इन डायल्यूट कंडिशन H+H2O. देन सेकंड होती PX5 अँड थर्ड वन वॉज युअर HX. प्रोडक्ट काय बनतायत आपले इथे, अल्कोहोल. हियर वी आर हॅव्हिंग अल्कोहोल, देन अल्किल हॅलाइड, and again here we will have alkyl halide. ह्या होत्या आपल्या अल्काइल इथरच्या. देन अराइल अल्काइल इथरच्या रिएक्शन बघितल्या. अराइल अल्काइल इथर मध्ये आपल्याकडे रिएक्शन होती, फर्स्ट HI ची ऍडिशन केली मी. HI च्या ऍडिशन मधून माझ्याकडे काय मिळाला, तर आय गॉट अ फिनॉल. देन आपण ह्या रिएक्शन बघितल्या, फर्स्ट ऍडिशन ऑफ Br2 इन प्रेझेन्स ऑफ अ वीक ऍसिड सफिशियंट आहे आपल्याला. सो CH2COH घेतला, लुईस ऍसिड घेतला, तर रिएक्शन बट ऑब्वियस मिळणार आहे. एक ऑर्थो प्रॉडक्ट प्लस एक पॅरा प्रॉडक्ट. Br फक्त ऍड करायचा. देन सेकंड बघितली आपण ऍडिशन ऑफ COCl असैलेशन, नॉट असैलेशन, काय मेन्शन केलं, अल्कायलेशन, CH3Cl. तो इथे CH2 इथे CH3, Friedel-Crafts alkylation. And lastly we talked about the nitration reaction. बघा ह्याच्यामध्ये ना अराइल अल्काइल इथर मध्ये जास्त काही तुम्हाला वेगळं येणार नाही. मॅक्स टू मॅक्स काय होईल, तर इनिशियल कंपाऊंड जो आहे तो OCH2 च्या ऐवजी OC2H5 टाकतील. दॅट्स इट. बाकीचं सेमच आहे. नायट्रेशन म्हटलं की NO2 लावा, हॅलोजनेशन म्हटलं की हॅलोजन लावा, आणि Friedel-Crafts म्हटलं की एक अल्काइल ग्रुप अटॅच करून टाकायचा, जो कोणता प्रेझेंट असेल. आता इथे मी हा चेंज केला, CH2Cl च्या ऐवजी मी घेतला CH3CH2Cl. प्रॉडक्ट सेमच बनणार आहे, CH3CH2 हा कंबाईन होणार आहे इथे. बस, दॅट्स इट, बाकी काहीच नाही. ओके.
सो दॅट इज इट फॉर टुडे. एक असाइनमेंट शेअर करतो मी तुम्हाला रात्री 10 वाजेपर्यंत मी एक असाइनमेंट शेअर करतो. सो डू ट्राय टू सॉल्व दॅट असाइनमेंट बिफोर टुमॉरोज सेशन. ओके, उद्याच्या लेक्चरच्या आधी असाइनमेंट नक्की ट्राय करा. असाइनमेंट 10 and 11 ह्या दोन्ही लेसनवर मिळून असणार आहे, कंबाईन असाइनमेंट असणार आहे. आता एक 10 क्वेश्चनची असाइनमेंट सेंड करेन उद्या, त्याचं सॉल्युशन देईन फर्स्ट हाफ मध्ये आणि सेकंड हाफ मध्ये आय विल टेक मोर क्वेश्चन्स. एवढ्या रिएक्शन कशा लक्षात ठेवायच्या? येस, व्हेरी गुड क्वेश्चन्स. अँड घाबरून जायचं नाहीये, हे सिम्पल सजेशन सांगतो. ओके, 7वं लेक्चर आहे. येस, आज मी सगळे लेक्चर रिनेम पण करतो. चला मी लाईव्ह बंद करतो, तसे झालंय